तर मित्रांनो, आता आपल्यासोबत नंदनगाडी आणि मुकेश गाडी मामा भाचे दोघ जण आज म्हणजे कोकणाविषयी बोलतात, निसर्गाविषयी कसा काय चालला आपला बोलणं. पण आपला कसा ठिकाण राहावं बघा. आता काय सांगायचं माणसांग काय मग काय सांगणार, ते ह्याच्यात असतात ते तसेच करतले. काय करतले, जंगलाची वाट करतले. प्राण्यांची पण संख्या कमी झाली आहे. मग प्राणी आता गमतात, ससे वगैरे गमतच नाही ना. पहिले ह्या टेंबा वगैरे ससे वगैरे गमायचे. एक झाड तोडलास तर त्याच्या बदली 10 झाडं लावायची. पण झाडात तोडायचीच नाही जंगलातली. हो आपण हाच पण काय ते माणसांच्या काय सांगायचं. झाडांका दुःख वाटतंय तोडताना दुःखच वाढणार, रडणारच ती, तोडणारच तुम्ही तशी. तसं तुमका तोडला तर हसून काय करतात, 3 दुळे केले तर झाडाचे करतास ना. हा हैसून एक वरसून खालसून. तर बघा यो बघा छोटस नंदन आमचं काय सांगतात ऐका. कंदमुळं खायची ती ह्याच्यावाली असतात, ती ह्याच्यावाली उकडून मस्त लागतात. मस्त लागतात ते, तुम्ही खाऊन बघा एकदा. हा ह्याच्यावर सांगता. आता तुम्ही काय वाईट बीट खातात म्हणून शेत तसं नाही क्या माझ्याकडे वाईट बीट म्हणा नको, चांगला असता. कंदमुळं खाऊ कवी वर्षात नाही एकदा. पण काय सांगणार या माणसांका, आत्ताच्या माणसांका चायनीज, परत पास्ता, पिझ्झा, बर्गर, सँडविच या यो खाता म्हणून सांगता. यो एका लागता असं घरात घरगुती केलं असतं ठीक आहे ना. मग घरगुती करून खावा, तर बाहेरचा काय खाता. तर आजपासून आमचा ह्योच संदेश आहे काय रे, झाडं लावा आणि झाडं जगवा. कसा झाडं लावा छत्री गेली. पूर्वी सगळी ढोरा वासरा होती, सगळी दही दूध तूप खाऊक मिळत होता प्रत्येकाक. पूर्ण आहे सगळं भरलेला होता. तू कधी बघितलंस, तू इलं साठी. अरे मी इलंय. काठी कशा टाकलं, ती बघ उलटी हातात धरलं, आकडे धर. तर सड्यारी लाव मस्तपैकी. बऱ्याच दिवसांनी मी दररोजच येत आहे, पण नंदन आजच इलो. अरे पकडू काय आज कसली वाटतं डोरा काक. तर गुरुजी बघती म्हणू की हो असं चिलय हे बघा. तर ढोरा बघूया लावून गेला, कोणाच्या भातात गेली नाही पुरे. हे बघा चिंटू आणि आरती आहेत चरतात, आता काय पुढे गेली नाहीत, त्यामुळे इथेच चरतायत ती. धरण खाया हो बोटणीच. हे फोना काच माझ्या थोपत नाही. हॅलो, हा बोला सडवर. हो बघा नंदन डोरा का किलो मस्तपैकी काठी हातात घेईल. छत्री बघड दे. एक मस्तपैकी कविता म्हण पावसातली, सरांनी शिकवलेली. बघूया तरी ढोरांका माझ्या ऐका दे तरी. अरे म्हण की. पडगमवरती टिपरी पडली तडम तडतड तडम, कौलाराव ठेंबत बोडे तडम तडतड तडम, म्हातारी हरभरे घडते ढगात घडगड घडम, थेंबाभोवती वीज कोसय कडम कडकड कडम, थेंबाभोवती जलाद उठली तरंग तरतर तरंग, नाचू लागले अंगण सारे आनंदाचे तरंग, पाऊस धारामध्येच वारा पान पान सळून सळून, धरतीच्या रंध्रातून संगीत आले जून, धरतीच्या रंध्रातून संगीत आले जून. वा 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 भारीच. शिकवले नव्हते आधी. ही शिकवलेलं नाही तेव्हाच म्हटलंस, नाही तर काय म्हणतं. तिसरीतली होती ती. तिसरीतली म्हटलंस मग. पहिली दुसरी. माझा म्हशी घेतलं की रेडे घेतलं, गाय घेतलं. अशीच गाय घेतलं. म्हशी ती का सोडू नको चराक, तू चरलंस म्हणजे झाला. पहिली पूर्वी खूप ढोरा होती अशी, म्हणजे ह्याचे आजोबाने होते तेव्हा मी पण ढोरा राखाक घेऊन येईल तेव्हापासून. आणि ह्याच्या आजोबाने आकडे राखत असत होय. यांचे रेडे होते 2 रेडे होते. आणखी ह्याने बघितलं नाही पण आकडे आजोबाने याचे राखा कसं, काका पण असायचो राखाकडे. तर पूर्वी अशी खूप ढोरा होती, आता बरीचशी कमी झाली. कमी म्हणजे 100% बरीचशी 20% असतील, कोणाकडे नसतील अशी होते. ट्रॅक्टरांमुळे बरीचशी प्रगती होईल. प्रगती नाही झाली ही ट्रॅक्टरांपुढे
दुष्परिणाम झाले आहेत पैसे ट्रॅक्टरांमुळे. लागतात, पैसे. पैसे खूप लागतात आणि ढोरा राखाची लागतात. तर ढोरा हवी तर आत्ताशी गंमत बघितलं असतं, शेणाक खूप गर्दी असतं. तुमका बऱ्याचशा व्हिडिओ आमच्या माहिती असतात. पण शेणाक आमच्या घराडे सकाळी 3 वाजल्यापासून उठल्यापासून शेणाक पळवतात आमच्या गोट्यातली. तर बरीचशी गर्दी असता शेणांका. आता वेच्या औषध सांगितल्या ना, शेण घेताना असला तर ठेवू. आमच्याकडे 3च गोटे आहेत. 3 किती होत? 3 परण्याचो हा अंत ममोचो हा आणि आमचो. आणि खायल्यांचो हा खायला वांगणकरांचो. हा वांगण करा. मग हा एवढेच. पहिली ढोरा म्हणजे भरपूर ह्या साड्यावर ह्या साईडसून अशी सगळी ढोराच अशी, त्यामुळे चराव तेवढा वाढा नव्हता. आणि आता गावात भरपूर वाढता. ढोराच कमी झालेत. आता ही बघशाल तर आमचीच ही 2 आहेत, बाकी तकडे खायल्यांची आणि वगैरे तकडे आहेत पुढे. म्हणजे आत्ता ह्या म्हणतात ना काय ते काय त्या पुढचं आठवत नाही. काय रे 8वीत होतंय पण लक्षात येत नाही, वेळ लागता खूप. तर अशी परिस्थिती आहे कोकणातली आत्ताशी. आता ही सगळे गडगे होतं ते बघा, प्रत्येकाला आपली आखणी करून ठेवल्यानी या चिरे वगैरे लावून. आणि थोड्या दिवसांनी ढोरा पण चरवू मिळताना मुश्किल. पावसात येऊचं असतात तर ह्या दिवसात या, बघू घेऊचं असतात तर कोकण खूप मस्त. आता उन्हा म्हणजे पाऊस कमी या झालो त्यामुळे ऊन लागता. अशी छत्री लावायची तांगे. तर हीच मजा कोकणात. काय रे. आणि आपली आरती आणि चिंटू ती बघा, आता ती चरत चरत हई आहे ना, येतली अकडे बघ ना, असो बस ना, पाय अकडे टाक. पॅन्ट फाटली. पॅन्ट फाटली बाबा तुझी. आणखी एक गाणं असं मस्त विकी म्हण ना. ह्याक म्हण रे, म्हण या. रान पाखरा रान पाखरा रान पाखरा रान पाखरा रोज सकाळी उठी लवकर. रान पाखरा रोज सकाळी उठी लवकर. जातीला उडून जातीला उडून जातीला उडून ए जातीला उडून. रान पाखरा ए रान पाखरा कुठे जातील कुठे जातील कुठे जातील. फिरायला जातील फिरायला जातील फिरायला जातील. पुढे काय खायचं शिकवलेलं की आपल्या मनाचा म्हटलं नाही, ऐकलं राहतं गाणं खायचा युट्यूबवर. बारीच असे मग तू हेच घर बांधतं. बेडरूम बेडरूम घालू. आईला बेडरूमचा सुत्ता आहे का. चारपाई घालायची चारपाई. माळो घालूया. तू येशी मग दररोज येशी ना. घालतो आम्हाला. हय घालूया. किती सोप्प पद्धती. आई ते 3 फांदी बांधायचो. माळू झालं. पूर्वीपेक्षा आता खूप बदल झालो. पूर्वी कसा होता वेगळा होता आणि आता खूप वेगळा. जमीन आसमानाचा फरक झाला. जमीन तर बघशात आता किती वाट लागली. जमिनीची वाट लागली. ह्या कशी काय. झाडं लावलेली. मग झाडं लावू कच हवी. कशाक पण. कशाक म्हणजे झाडात लावूची. झाडं अशी नाही लावायची. मग झाडांनी जमीन खणान लावले. झाडं कशी लावतात माहितीये. बिये छोटे छोटे बिये लावायचे. हे तर जिवंत झाड. आता कलमाची बागे लावू लागलो. आंब्याचे काजूचे. ही आता पहिली ह्या जंगल होता बराचसा आणि आता तोडल्यामुळे हे अकडचे वांडर ते सगळे खाली जातात. त्यामुळे त्यांना अकडे खाऊक काय नाही बऱ्याचशा वांडरांका. आणि वांडरांची संख्या खूप वाढली, खूप मोठ्या प्रमाणात वाढली, त्यामुळे नुकसान खूप करतात. तर हे का आपणच कारणीभूत आहोत. जंगलतोड बरीचशी झाली आहे ती माणसानंच केल्या ना, त्यामुळे आता माणूस बोंबाटक लागलो. आमचा ह्या नुकसान करता आणि आमचा ता नुकसान करता, पण एका आपणच कारणीभूत आहोत बरीचशी. जर आपण झाड तोडला तर त्याच आपण लावला पाहिजे. एक झाड तोडला की 10 झाडं लावू हवी. वृक्षारोपण कधी करतो तू. मी लावतोय बाबा. लावतस. हां माझे किती लावलेले झाडं भरपूर लावलेली आहेत. तर प्रत्येकानं झाडं लावा, त्यामुळे हवामान चांगला व्यवस्थित राहतं, ऑक्सिजन मिळतं आपणाक. आणि निसर्गात इथे बघा किती शांत वातावरण आलं नाही, कारण पक्ष्यांचा आवाज येतो बघा. आणि ही जी मजा ती आपल्या कोकणाशिवाय खयच मिळणार नाही तुमका. ती कोकणातच येऊन अनुभवची लागता. तर त्यासाठी कोकणात यावा, बघा कसा आता कोकण, आणि जसा तसा टिकून ठेवा. त्याच्यात जर बदल करत गेलात तर रासायनिक गोष्टी सगळे येईल तर वाट लागणार. सिमेंटसारखी जंगलं उभी राहता नाही आहेत, टाळाता. आणि जसा आपला कोकण तसाच रवा देत. त्याच्यात सुधारणा करा, त्याच्यात चांगल्या सुधारणा करा, जे पुढच्या पिढीसाठी
ज्यांका समजतील पुढच्या पिढीक जा आपला कोकण नाही तर फोटोवान तुरंत दिसणारा ह्या आपला असा होता ह्या असा होता आणि तसा होता ह्या फोटोवात न दिसता तर मुंबईची लोक नॅचरल दिसा कव्या जसा हा तसा मुंबईची लोक फुटवत नाही बघत फोटोवतनच बघणार काय त्यांका विलाच नाही नोकरीसाठी येत मुंबईत शेती सोडून काही जण गेले शेती बिती सोडून गौरव जाऊचं ठरवता आता चौथी वाजता अरे आधी शिका नाही त्या का शाळेत तू काय जाणार तू काय करणारस मी ऐसून तुका काय वाटतं तू काय होणारस इंजिनियर आणि काय करणार इंजिनियर होऊन गाडी रिपेअरिंग 2 धंदे करणार गाडी रिपेअरिंग करणार हा आणि शेती करणार मग शेती महत्वाची या जरी नसली तरी ती करू कवी या कृषी विद्यापीठात जा त्याच्यापेक्षा तू शेती करू कृषी विद्यापीठात म्हणजे कृषी विद्यापीठ म्हणजे शेती कशी करतात त्याचं प्रशिक्षण मिळतं खाली हा मग त्या ह्याच्यात जा तू हे काय बांधू का काय दांडको बांधा गोव्या तर मित्रांनो आता आपल्यासोबत नंदनगाडी आणि मुकेश गाडी मामा भाचे दोघ जण आज म्हणजे कोकणाविषयी बोलतात निसर्गाविषयी कसा काय चालला आपला बोलणं तर आधी बघितलंच असाल मागच्या ह्याच्यात तिसरीतलो अपोरगो काय म्हणता बघूया काय वाटतं तुका आज काय नाही कोकण आपला कसा ठिकाण राहावं कव्या आता काय सांगायचं माणसांका मग काय सांगणार ते ह्याच्यात असतात ते तसेच करतले काय करतले जंगलाची वाट करतले प्राण्यांची पण संख्या कमी झाली आहे मग प्राणी आता गमतच ससे वगैरे गमतच नाही ना पहिले ह्या टेंबा वगैरे ससे वगैरे गमायचे आता काय गमत नाही या बियाण तू बघितलं जंगलातलो ससो आमच्याकडं तो पाळलेलो हय ससो बघितलंस काय नाही मग ह्या बघितलं डुकर कुत्रो धावताना तो कुत्र्यान खरो बघितलंस काय खरं डुकर बघितलेलं आहे. हा ते जाताना आपण बघ रस्त्यावर कुत्रो लागलेलो तो तर ते पंढरपुरात हो ते आणि इथे जंगलात आणि मला खरंच दिसलं या जंगलातला भेकरा गमलेला बघणे सांगितलेली एक माहिती होती की एक झाड तोडलास तर त्याच्या बदली 10 झाडं लावायची पण झाडात तोडायचीच नाही जंगलातली हो आपण हाच पण काय तर माणसांच्या काय सांगायचं एवढी मोठी आता पहिली झाडं होती ते बघा एक लांबून तुमका दिसत असत वड तिथे वडा आणि पहिली पूर्वी भरपूर मोठी झाडं होती ती आज नाहीत मग ती लावू गवीत झाडांका दुःख वाटतंय तोडताना दुःखच वाढणार रडणारच ती तोडणारच तुम्ही तशी तसं तुमका तोडला तर हसून काय करतात 3 दुळे केले तर झाडाचे करतास ना हा हैसून एक वरसून खालसून तर प्रत्येकाने जर ठरवलात झाडं लावूचा तर नक्कीच या निसर्ग व्यवस्थित होत जसं हा तसं टिकून राहत आपलं निसर्ग आणि ऑक्सिजन मिळतं झाडांमुळे त्यामुळे झाडं लावा आणि झाडं जगवा आजचा आमचा ह्योच व्हिडिओ होतो की झाडं प्रत्येकाला लावावी कारण बरीचशी जंगल तोड वगैरे होतात आणि आम्ही चिंटू आणि आरती हवी येतात म्हणून आम्ही बसणार बोला पुढे रोज उद्या पण येऊया लाडू मोदक खाऊ केव्हा हे बघा सांगता मोदक खाऊ घ्या मोदक याची आवाज बनवणार तुम्ही खाऊ केव्हा करंजे हे गाणं असं झणझणीत मोठ्या आवाजात म्हटलंच नाही रे हे ऐका गवेत कसं प्रेक्षकांका ऐका प्रेक्षक माईक कशा गो मग म्हण ना तू मोठा चांगला आवाज नाही आवाज मी करतोय तुझं मोठं वाढवतो व्हॉल्यूम वाढवतोय मग पूर्वी सगळी ढोरा वासरा होती सगळी दही दूध तूप खाऊक मिळत होता प्रत्येकाक पूर्ण सगळं भरलेला होता तू कधी बघितलंस तू इलं साडे ह्यो काय पण सांगतात मी जा बघितलं याची आजोबानी असताना नंदनची त्या टायमापासून ते सगळी ढोरा वगैरे होती छत्री पेचची वाऱ्यावर उलटी धरलं असतं जातली तर तेव्हा भरपूर ढोरा होती वगैरे तेव्हाची मजा आणि आताची मजा सगळी वेगळी आहे याची आज ढोरा राखा घेत तेव्हा आता माझ्याकडे दिले नाहीत राखा हो नानाने तेव्हा काय घाललंय काय केलं मी ढोरण राखू आत्ताचा जीवन जगण्याचा याचा झालेला चायनीज मुश्किल हे बघा चायनीज तू नाही काय तुझ्याकडे पाऊस सुरू झाला चायनीज वगैरे खातात त्यामुळे ताक न खाता ही निसर्गातील फळा खावा कंदमुळा वगैरे कंदमुळा आता धरतात काय धरतात तर कंदमुळा धरत भोवरले कंदमुळा खायची ती ह्याच्यावाली असतात ती त्याच्यावाली उकडून मस्त लागतात ते तुम्ही खाऊन बघा एकदा हा ह्याच्यावर सांगता आता तुम्ही काय वाईट बी खातात म्हणून तसं नाही
कॅम्प माझ्याकडे वाईट बीट म्हणा नको, चांगला असतो. चांगला असता. कंदमुळं खाऊ कवी वर्षात ना एकदा. पण काय सांगणार या माणसांका? आत्ताच्या माणसांका चायनीज, परत पास्ता, पिझ्झा, बर्गर, सँडविच या यो खाता म्हणून सांगता यो एका लागता. असं घरात घरगुती केलं असतं ठीक आहे ना. मग घरगुती करून खावा. तर बाहेरचा काय खातात माणसं? काय करतात? माणसांच्या हाडांची हे करतात, झीज होता. पावडर करतात आणि ती घालतात. तुम्हाला मग? एवढा पण कळत नाही. कळत नाही तुमका? एका विचारा किती कळत आता. मग हाडाला मग एवढीशी होत असली एवढी. तर आजपासून आमचा ह्योच संदेश आहे काय रे, हा, झाडं लावा आणि झाडं जगवा. हा. कसा झाडं लावा. छत्री गेली. तर आम्ही प्रत्येक व्हिडिओ सांगत असतो. आम्ही तर बाजारात गेलो तर आणतच असतो झाडात. चला गेम घराकडे उद्घाटन कर. पण यावर्षी शेती कसली केलास? भुईमुगाची. आणि त्या साईडवर तो सडा दाखवलेलो हा. नाही दाखवलं. तो दाखवूया एकदा. हम्म. तर एवढी मजा नाही येत. हम्म. हो याकडे हे बघ मस्त ना वातावरण. बसक पण मिळतं. तकली बसक यात पण हे नाही. बघा ढग कसे मस्त पैकी इले. आणि तो बघा काहीतरी आकृती पण दाखवतो ढगांतून. खया आकृती दाखवतो काही वेळा. हळूच पकड. हातात पकड. थांब ना, बोला नको ना. गेला. हे बघा मुसळधार वारो. मुसळधार पाऊस असता, वारो नसता. काय तू तर मित्रांनो, अशा प्रकारे नंदनचे कविता ऐकायचे असतात तर नंदन का फॉलो करा. होय ना रे? होय ना? काय आहे तुझा इंस्टाग्राम? हा कसला इंस्टाग्राम नि कसला काय? होय ना? तू मोबाईल वापरणार? होय तर कॅम्प्युटर डायरेक्ट चोर बाजारात जाऊया. दिल्लीत जाता खाय जाताना ते आपण गोव्याक ना. कशा दिल्लीत जाऊया. दिल्लीतून ते चोर बाजार आहे ना. दिल्लीत चोर? अरे मुंबईत चोर बाजार आहे. थंय दिल्लीत चोर बाजार आणखी हा? थंय स्वस्त्यात हे ऐकलंय त्या जंका सांगताय स्वस्त्यात 150 रुपयात 3 आयफोन. अरे बापरे, माझे 500 रुपये ठेवले नव्हते आज्यान ना. खरोखर चोर बाजार होय आहे. तर आणि गाडीपेक्षा तर आताची गाडी 1 लाख काय 40 लाख 15 लाखाक असतात. थंय महिंद्रा थार 30,000 असतात. केवढी खेळण्यातली नाही मोठी. भारीच मग तू खय बघितलं मोबाईल मध्ये वाटलेला तेव्हाच. हे बघा असे मोबाईल मध्ये काय ना काय बघतात आणि पोरकी सांगत असतात. हे बघा खरोखर आहे. तर मित्रांनो, ही बघा आरती आणि चिंटू इलो अकडे इलो. आम्ही बसलेला होता इलो. हे चल पायाखाली बघित या बाबा. काय पिटाळूची नाही त्यांका. चरा द्या अजून. तर मित्रांनो, ही बघा अजून हरणं आताशी फुलतं. श्रावण चालू झालो आणि ही बघा पायाखाली बघितचं ना. बाकीचं रावण देत खाली बघितचं. श्रावण चालू झालो. हे बघा, ही बघा हरणाची फुला. हरणं आताशी फुलली. आता मोहरी पण अशी असतात. मोहरीची नसतं, तुम्ही म्हणशा हरणाची. मोहरी म्हणशा कोणी पेरल्या ना मोहरी धरली नाही अर्धी काढून घेऊया असं नको. हे बघा एकाच पाठीवर बसवणार आहे नंदन का. नको. हे बघा आरतू आणि चिंटू, आरती आणि चिंटू. काय ले चाललाच नाही आज. हो बघा नवीन राखून आणलंय तुमका. हो बघा काय म्हणणार बोला. घरात जाऊया की नको जाऊया? तुका नंदन बघता आणि तो उडी मारूक लागलो. चला पाठी, चला पाठी. काय काय? अरे छत्री बंद कर ना. टोपी दिलंय ना घालू. कशा उघडतस काय कळत नाही. दिकडे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता आम्ही चाललो ढोरा घेऊन घरात. जोक चालला. हली हली ढोरा काय ऐकत नाही ती बघा. हली हली ही बघा ऐकत नाही ती. ढोरा ऐकणारी नाही. आणि त्याच्यापेक्षा दुसरं बैल आणलं तो एक ऐकणार नाही. हो बघा तो ह्यांच्यापेक्षा भारी आहे. काल ढोरा का किल्लो माझ्याबरोबर. बाका अकड ना ही बघ वाट. अकडसून वाट ये वाटेन ये. का अडवत तू? कशा काढवणार? उलटी पाटी गेली असती. आता ही वाटेनच चालली. चल रे वरती. आता गेलाय ती गायच जामीसा.
ते तुझ्यामुळे आम्ही जेवक चाललो ती जेवून घराक चालली होत झाडू झाड सांगतस घर साफ करू परत तर रविवार असल्या कारण नंदनात ढोरारी इल्लो माझ्या बरोबर उद्या पण दिवसभर नव्हतो वाईसो आता जातो अर्धो तास इल्लो फक्त आता पुन्हा येतो ना पुन्हा आता सोडूची दुपारी मित्रांनो इथे थांबूया पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओत तोपर्यंत असेच आपले नवनवीन व्हिडिओ येतच राहणार आहेत चलो मामी फोन लावू कोयो ढोरा येतात म्हणून सांगा नवीन ठेवलंय राखणं आजपासून तुका माहिती आहे आडवसाठी पाठी राहू आणखी 2 म्हशी घेऊन देते त्या का हा बहिणीले धावत हो बियाण गार झालो नवीन कोण नाही दिवस आमचीच चल चला पाणी दाखवा त्यांना